राणे आणि केसरकर हे दोन्ही सत्तेसाठी लाचार आहेत हे आजच्या एकत्र येण्यावरून दिसून आलेलं आहे. कारण हेच राणे केसरकरांना बघून घेत नव्हते, केसरकरांची लायकी नाही म्हणून सांगत होते, त्यांचा एक मुलगा त्यांना ड्रायव्हरसुद्धा आम्ही ठेवणार नाही म्हणून सांगत होता, आणि केसरकर सांगत होते की राणेंना या जिल्ह्यातनं हद्दपार आम्ही करणार, राणेंची दहशत आम्ही संपवणार, राणेंना इंग्रजी बोलता येत नाही, राणेंना थँक्यू म्हणजे कुठलं तरी स्पेलिंगसुद्धा म्हणता येत, असं हेच सांगत होते. आणि तेच आज एकत्र आलेत. का आलेत? तर फक्त सत्तेसाठी एकत्र आले, सत्तेच्या मंत्रिपदासाठी एकत्र आहेत. आणि त्यामुळे लोकांना सुद्धा कळून चुकलेलं आहे हे सत्तेसाठी एकत्र, त्यामुळे ह्याचा फायदा या लोकांना निवडणुकीमध्ये लोकच त्यांना घरी बसवतील हाच फायदा, आणि हे बसवणं गरजेचं आहे सिंधुदुर्गवासियांनी निश्चित ठरवलं आहे. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.